नमस्कार मित्रांनो, मी श्याम एक्झाम जागरमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आपण आजपासून म्हणजे 2 ऑक्टोबर पासून करंट अफेअरच्या सीरीजला सुरुवात केलेली आहे. यामध्ये आपण दररोज सकाळी 6 वाजता करंट अफेअर्सचं एक सेशन अपलोड करणार आहोत आणि त्यामध्ये करंट अफेअरचे महत्त्वाचे 10 प्रश्न असतील. आणि जर तुम्हाला या व्हिडिओची पीडीएफ डाउनलोड करायची असेल, तर तुम्ही एक्झाम जागर या टेलिग्राम चॅनलवरून याची पीडीएफ सुद्धा डाउनलोड करू शकता. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टाकलेली आहे. आणि आपण आजच्या सेशनमध्ये 2 ऑक्टोबरचे महत्त्वाचे असे 10 प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पाहण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे काय होईल, ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर आपण आजच्या सेशन मधील पहिला प्रश्न बघूया. आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन कधी साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन 2 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. आणि 2 ऑक्टोबर रोजीच हा दिन का साजरा केला जातो? तर या दिवशी महात्मा गांधी यांची जयंती असते. याचं औचित्य साधून संयुक्त राष्ट्राद्वारे 2007 मध्ये या दिनाची स्थापना केलेली आहे आणि तेव्हापासून 2 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. आता एवढे पॉइंट तुमच्या लक्षात आले असेल, तर आपण आता महात्मा गांधी विषयीचे काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेऊया. महात्मा गांधी यांचा जन्म कधी झालेला आहे? तर 2 ऑक्टोबर 1869 रोजी झालेला आहे. आणि कोठे झालेला आहे? तर गुजरात मधील पोरबंदर येथे झालेला आहे. आणि महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात कधी परतले? तर 1915 रोजी ते भारतात परतले. आणि त्यानंतर त्यांनी महत्त्वाचे 3 सत्याग्रह केले. त्यापैकी भारतातील पहिला सविनय कायदेभंगाचा प्रयोग त्यांनी कधी केलेला आहे? तर चंपारण्य सत्याग्रहाच्या वेळी केलेला आहे. आणि भारतातील पहिले उपोषण कधी केले? तर अहमदाबाद गिरणी लढ्याच्या वेळी पहिले उपोषण केले. आणि भारतातील पहिला असहकाराचा प्रयोग कधी केला? तर खेडा सत्याग्रह वेळी केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे महात्मा गांधीजींना महात्मा ही पदवी कोणी दिलेली आहे? तर रवींद्रनाथ टागोर यांनी पदवी दिलेली आहे. हे पण पॉइंट लक्षात असू द्या आणि हे पॉइंट लिहून घ्या. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. भारतातील कोणत्या राज्यात जगातील सर्वाधिक उंचीवरील इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन उभारण्यात आला आहे? तर भारतातील हिमाचल प्रदेश या राज्यात जगातील सर्वाधिक उंचीवरील इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन उभारण्यात आला आहे. आणि हे कोण उभारलेलं आहे? तर पुणे स्थित गो या स्टार्टअप कंपनीनं ते उभारलेलं आहे. आता इथे हिमाचल प्रदेश विषयीचे पण आपण काही महत्त्वाचे मुद्दे बघूया. हिमाचल प्रदेश या राज्याची स्थापना कधी झालेली आहे? तर 25 जानेवारी 1971 रोजी. आणि ते कितवं राज्य होतं? तर 18वं राज्य होतं. आणि याचे राज्यपाल कोण आहेत सध्या? राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर हे राज्यपाल आहेत. आणि मुख्यमंत्री कोण आहेत? तर श्री जयराम ठाकूर हे मुख्यमंत्री आहेत. आता हिमाचल प्रदेशमध्ये काही नॅशनल पार्क पण आपण बघूया. तर इथं ग्रेट हिमालयन नॅशनल पार्क, पिन व्हॅली नॅशनल पार्क आणि खीरगंगा नॅशनल पार्क पण येत आहे. आणि त्याचप्रमाणे अजून एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1948 रोजी 30 संस्थानांना एकत्र करून हिमाचल प्रदेश या केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती केली होती. आणि त्यानंतर या केंद्रशासित प्रदेशाला 25 जानेवारी 1971 रोजी हिमाचल प्रदेशला राज्याचा दर्जा देण्यात आला. आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल का इथं? हिमाचल प्रदेश आधी केंद्रशासित प्रदेश होतं आणि त्यानंतर त्याला राज्याचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर भारतात अशी किती राज्य आहेत जे आधी केंद्रशासित प्रदेश होते आणि त्यांना नंतर राज्याचा दर्जा देण्यात आलेला आहे? तर भारतात असे 6 राज्य आहेत. तर ते कोणकोणते? तर अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरा आणि इथं गोवा आणि हे हिमाचल प्रदेश असे मिळून 6 राज्य आहेत. आणि हे लक्षात ठेवायला खूप सोपं आहे बघा. पूर्वेकडचे 4 राज्य, पश्चिमेकडचे हे 1 राज्य आणि उत्तरेकडचे 1 राज्य, अशा प्रकारचे 6 राज्य आहेत. हे सर्व मुद्दे तुमच्या लक्षात आले असतील. तर आता आपण पुढचा प्रश्न बघूया. युनायटेड किंगडमच्या आंतरराष्ट्रीय व्यापार विभागाद्वारे प्रकाशित अहवालानुसार भारत कधीपर्यंत जगातील 3ऱ्या क्रमांकाचा आयात करणारा देश बनेल? तर या अहवालानुसार भारत 2050 मध्ये जगातील 3ऱ्या क्रमांकाचा आयात करणारा देश बनेल. आणि त्यावेळेस भारताचा आयातीतील हिस्सा किती असेल यात सांगितलेलं आहे? तर 5.9% इतका हिस्सा असेल असे यात सांगितलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे इथे पहिल्या क्रमांकावर कोण असेल? तर चीन असेल. आणि दुसऱ्या क्रमांकावर कोण असेल? तर अमेरिका असेल, असं या अहवालात म्हटलेलं आहे. तर अजून त्याचप्रमाणे इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. सद्यस्थितीत भारताची परिस्थिती काय आहे? तर भारताचा 2.8% इतका सध्या आयातीतील हिस्सा आहे आणि भारत सध्या 8व्या स्थानी आहे. हे पण तुमच्या पॉइंट लक्षात आले असतील. त्याचप्रमाणे आता इथे युनायटेड किंगडम, आता बऱ्याच विद्यार्थ्यांना युनायटेड किंगडम, ग्रेट ब्रिटन, इंग्लंड हे सगळे एकच आहे वाटते. तर आपण हे पण समजून घेऊया. लक्षपूर्वक बघा आता. आता हे नकाशा दिसत असेल तर हे इंग्लंड आहे, हे वेल्स आहे, स्कॉटलंड आहे आणि हे नॉर्थर्न आयर्लंड आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. इंग्लंड आणि वेल्स यांना मिळून काय म्हणतात? तर ब्रिटन म्हणतात.
आणि या ब्रिटनमध्ये ज्यावेळेस स्कॉटलंडला ऍड केलं जाते म्हणजे या तिघांना मिळून काय म्हणतात तर ग्रेट ब्रिटन म्हणतात. आणि या तिघांमध्ये नॉर्दर्न आयर्लंडला ऍड केल्यानंतर याला काय म्हटलं जातं तर युनायटेड किंगडम म्हटलं जातं. हा पण तुमच्या पॉइंट लक्षात आला असेल. तर आता आपण पुढचा प्रश्न बघूया. पहिल्या हिमालयन फिल्म फेस्टिवलचे आयोजन कुठे करण्यात आले? तर बघा, पहिल्या हिमालयन फिल्म फेस्टिवलचे आयोजन लडाख येथे करण्यात आले. आणि लडाखमध्ये कुठे करण्यात आले तर सिंधू संस्कृती केंद्र लेह येथे करण्यात आले. आता या फिल्म फेस्टिवलची सुरुवात कोणत्या मूवीनं करण्यात आली तर शेरशाह या मूवीनं करण्यात आली. हा पण महत्वाचा पॉइंट आहे, कारण ही शेरशाह मूवी कारगिल युद्धात शहीद विक्रम बात्रा यांच्यावर आधारित आहे. यासाठी हा पॉइंट महत्वाचा आहे. हा पण पॉइंट नोट डाऊन करून घ्या. आणि त्याचप्रमाणे लडाखची स्थापना केंद्रशासित प्रदेश म्हणून कधी झाली तर 31 ऑक्टोबर 2019 रोजी लडाखला केंद्रशासित प्रदेश म्हणून स्थापन करण्यात आलं. हा एक महत्वाचा पॉइंट आहे. तर आता आपण पुढील प्रश्न बघूया. आंतरराष्ट्रीय खगोलीय संघाने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरील एका क्रेटरला कोणाचे नाव दिले आहे? आता क्रेटर म्हणजे काय आधी आपण समजून घेऊया. असे चंद्रावर जे खड्डे असतात त्याला क्रेटर असं म्हटलं जातं. आता या क्रेटरला कोणाचं नाव दिलेलं आहे तर मॅथ्यू हेसन यांचं नाव दिलेलं आहे. आता हा मुद्दा महत्वाचा काय आहे तर लक्षात घ्या. या आता क्रेटरला हेन्सन क्रेटर म्हणून ओळखलं जाईल. त्याचबरोबर आता ज्यावेळेस नासा आर्टिमिस मिशन राबवणार आहे आणि त्यामध्ये काय करणार आहे नासा मानवांना चंद्रावर पाठवणार आहे. ते पण कुठं पाठवणार आहे तर चंद्रावरील हेन्सन क्रेटरवरच नासा आपल्या अंतराळवीरांना उतरवणार आहे. यासाठी हा मुद्दा महत्वाचा आहे. तर आता आपण पुढील प्रश्न बघूया. कोरोना प्रतिबंधासाठी 2 वर्षाखालील लहान मुलांचे सामूहिक लसीकरण सुरू करणारा जगातील पहिला देश कोणता? तर कोरोना प्रतिबंधासाठी 2 वर्षाखालील लहान मुलांचे सामूहिक लसीकरण क्युबा या देशाने सुरू केलेलं आहे. तर आता बघा, क्युबा या देशाने हे सुरू केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता कोरोना जो आहे हा काय आहे तर विषाणूजन्य रोग आहे. तर आपल्याला विषाणूविषयी काही महत्वाचे मुद्दे माहीत असणं आवश्यक आहे. तर लक्षपूर्वक बघा. विषाणू हा काय असतो तर अपेशीय असतात. आता अपेशीय म्हणजे नेमकं काय तर विषाणूंना ठराविक अशी पेशी रचना नसते, म्हणून ते काय असतात अपेशीय असतात. आणि यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे. त्याचप्रमाणे विषाणूमध्ये डीएनए तरी असते किंवा नाहीतर आरएनए तरी असते, दोन्ही एकत्र नसतात. डीएनए असते अथवा आरएनए असते. आता त्याचप्रमाणे काही विषाणूजन्य रोग पण आपण बघूया. बघा, पोलिओ, रुबेला, देवी रोग, गोवर आणि कांजण्या हे काही विषाणूजन्य रोगाची उदाहरणं आहेत. तर हे सगळे पॉइंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता पुढील प्रश्न बघा. भारतीय खाद्य सुरक्षा मानक प्राधिकरणानुसार भारत कधीपर्यंत ट्रान्स फॅट फ्री बनेल? तर भारत 2022 पर्यंत ट्रान्स फॅट फ्री बनेल असं यात सांगितलेलं आहे. आणि या FSSAI ची स्थापना कधी झालेली आहे तर याची स्थापना 2011 मध्ये झाली आणि यांचं मुख्यालय कुठे आहे तर नवी दिल्ली येथे मुख्यालय आहे. तर आता पुढील प्रश्न बघा. नवनियुक्त विवेक रामचौधरी हे भारताचे कितवे वायुसेना प्रमुख आहेत? तर हे भारताचे 27वे वायुसेना प्रमुख आहेत. तर या आधीचे म्हणजे 26वे वायुसेना प्रमुख कोण होते तर RKS भदौरिया हे 26वे वायुसेना प्रमुख होते आणि ते 30 सप्टेंबर रोजी निवृत्त झाले आहेत. त्यानंतर हा कार्यभार विवेक रामचौधरी यांनी स्वीकारलेला आहे. हे महत्वाचा पॉइंट आहे. त्याचप्रमाणे विवेक रामचौधरी महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्याचे आहेत. हे एक महत्वाचा पॉइंट आहे. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर आता आपण पुढील प्रश्न बघूया. नुकतीच कोणत्या देशाने समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता दिली आहे? तर नुकतीच स्वित्झर्लंड या देशाने समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता दिली आहे. तर असा पहिला देश कोणता आहे ज्याने समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता दिली? तर पहिला देश आहे नेदरलँड. यानं 2001 मध्ये समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता दिलेली आहे. आपण पॉइंट तुमच्या लक्षात ठेवू असू द्या. तर आता आपण पुढील प्रश्न बघूया. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया म्हणजेच पीटीआयच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर पीटीआयच्या अध्यक्षपदी अविक सरकार यांची निवड करण्यात आलेली आहे. तर तेच आधी पण पीटीआयचे अध्यक्ष होते. अजून एकदा त्यांचीच निवड करण्यात आलेली आहे अध्यक्षपदासाठी. हे एक महत्वाचा पॉइंट लक्षात ठेवा. आणि त्याचप्रमाणे पीटीआय काय आहे तर पीटीआय ही भारतातील सर्वात मोठी न्यूज एजन्सी आहे. आणि त्याची स्थापना कधी झालेली आहे तर 27 ऑगस्ट 1947 रोजी स्थापना झालेली आहे. आणि मुख्यालय कुठे आहे तर याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली. तर आजचं सेशन इथं संपलेलं आहे. आणि जर तुम्हाला आजचं सेशन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत पण शेअर करा. आणि आता पुढच्या सेशन मध्ये अजून काही प्रश्न असं आपण भेटणार आहोत. तर पुढच्या सेशन मध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.